Audio Jungle. टायटॅनिक पाहायला गेलेले टायटन हरवले, 5 जणांचा जीवन मृत्यूशी संघर्ष सुरू, अवघा 24 तासांचा ऑक्सिजन शिल्लक. समुद्रात बुडालेल्या टायटॅनिक माहीत आहे ना? आज टायटॅनिक पाहण्यासाठी पर्यटकांनी वापरलेली पाणबुडी अटलांटिक महासागरात बेपत्ता झाली आहे. एका बोस्टन कोस्टगार्डच्या वक्तव्याच्या आधारे ही बातमी प्रसिद्ध केली आहे. अहवालात असे म्हटले आहे की ज्यावेळी हे निवेदन जारी करण्यात आले त्यावेळी शोध आणि बचाव पथक पाणबुडी वाचवण्यासाठी घटनास्थळी ऑपरेशन करत होते. ही शोध मोहीम न्यूफाउंडरलँडवर चालवली जात आहे. पाणबुडीत किती पर्यटक होते याची माहिती सध्या तरी कळू शकलेली नाही, अशी माहिती येथील अधिकाऱ्यांनी दिली आहे. येथे काही लहान पाणबुड्या पर्यटकांना टायटॅनिक दाखवण्यासाठी घेऊन जातात. टायटॅनिक समुद्रसपाटीपासून सुमारे झाले. पाणबुडीचा थांगपत्ता लागत नाही. अजूनही पाण्यातून येतो आवाज. 2 दिवसांचा ऑक्सिजन शिल्लक असल्याची माहिती. ब्युरो रिपोर्ट, लोककलम न्यूज.